जिल्ह्यातील शिवप्रेमी तसेच सह्याद्री प्रतिष्ठान या संस्थेचे सदस्य व दुर्गसेवकांनी ही प्रतापगड किल्ल्याची प्रतिकृती साकारत दुर्ग संवर्धनाचा संदेश दिला आहे। वस्तुस्थितीप्रमाणे प्रतापगडाची चिलखती बुरुजावरील तटबंदी ढासळलेली आहे व ती प्रत्यक्षात जशी होती तशी त्या स्वरूपात उभी राहावी अशी दुर्गसेवकांची इच्छा आहे। इथेही ढासळलेला बुरुज जसाच्या तसा दाखवलेला आहे। दिवाळीचा किल्ला बनवताना देखील त्यामागील भावना ही तटबंदी लवकर पूर्ण व्हावी हीच आहे। सह्याद्री प्रतिष्ठान ही संस्था गेले 13 वर्षे दुर्ग संवर्धन क्षेत्रात कार्यरत असून या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी फक्त सरकारी निधी व पुरातत्व खात्यावर अवलंबून न राहता एक नागरिक व दुर्गप्रेमी म्हणून आपणही यासाठी आपल्या पातळीवर प्रयत्न केले पाहिजेत असे आवाहन त्यांच्या माध्यमातून केले जात आहे। या उपक्रमात सर्वांनी आपले योगदान द्यावे व या कार्यात सहभागी व्हावे असे सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून सांगितले जात आहे। मित्रांनो, दिवाळीला किल्ले का बनवतात? महाराष्ट्राला गडकिल्ल्याचा मोठा इतिहास आहे। दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या की लहान मुले किल्ले बनवतात। पूर्वीच्या काळात दळणवळणाची साधन नव्हती, त्यामुळे दिवाळीला गावातील काही ठराविक लोकच गडकिल्ले पाहायला जात होते। आल्यानंतर ते मुलांना किल्ल्याबद्दल सांगत, लहान मुलं त्यानुसारच किल्ले बनवत। यामुळेच मुलांना किल्ल्यांचा इतिहास समजत होता। पुढे हीच परंपरा सुरू झाली आणि दिवाळीला किल्ले बनवणे सुरू झाले। ब्युरो रिपोर्ट, दिशा न्यूज।